श्री गणेशाय नमः। श्री स्कंद उवाच। योगीश्वरो महासेनः कार्तिकेयोऽग्निनन्दनः स्कन्दः कुमारसेनानी स्वामी शङ्करसम्भवः। योगीश्वरो महासेनः कार्तिकेयोऽग्निनन्दनः स्कन्दः कुमारसेनानी स्वामी शङ्करसम्भवः। गाङ्गेयस्ताम्रचूडश्च ब्रह्मचारी शिखिध्वजः तारकारी रुमापुत्रः क्रौञ्चारिश्च षडाननः। हे गाइज व्हाट्स अप, वेलकम बॅक टू चॅनल गाइड्स. इट्स मी रौनक विथ अनदर ब्लॉग. सो मित्रांनो, आज आपण आलोय केबी आर्ट्स मध्ये कुणाल दादा पाटीलच्या वर्कशॉप मध्ये वसईला. सो आपली मालवणीच्या गणरायाची मूर्ती घ्यायला आणि आपल्या बरोबर नीरज सापकर आहे. नीरज भाई, कसा वाटलं तुम्हाला? म्हणजे आता जे 2 वर्षानंतर मालवणीच्या गणराज जे आपल्याकडे आलेलं आहे आणि आता जे आहेत आता दिव्य लुक लोकांनी बघितले असणार. तुम्ही जे आधीचा जे सिनेमॅटिक ब्लॉग पण बघितलंय वर्कशॉप मध्ये. सो कसा वाटलं तुम्हाला हे जे आपला बॅलेन्सिंग एवढा मूर्ती होता? बॅलेन्सिंग म्हणजे आता 2 वर्षानंतर ते जितूबाई बरोबर त्यांचं प्रत्येक वेळी ते आमच्याकडे यायचे. जसं बुकिंग आणि मुलांचं कोऑर्डिनेशन पण चांगलं आहे. मेन म्हणजे मुलांचं आणि आमचं म्हणजे केपीएस आणि उपनगराच्या गणराजचं ते जे बॉन्डिंग आहे ते खूप वेगळ्या पद्धतीमध्ये. म्हणजे आता पण जसं काम चालू आहे तर सगळ्या मुलांनी सपोर्ट केला. मेन तर ते म्हणजे टाइम आहे तिथे पोहोचण्यासाठी, त्यासाठी मुलांनी सपोर्ट केलाय. आणि मेन तर मुलं सगळी थांबली आहेत आणि पूर्ण उपनगर मालवणी पण थांबलंय गणपतीसाठी. तर जेवढं आम्ही केपीआर्ट्सकडनं जेवढं पॉसिबल झालं तेवढी मूर्ती सुंदर करायचा प्रयत्न केलाय. दुसरी गोष्ट आता कमेंट्स आणि काय त्याच्यावर रिझल्ट ऑब्विसली मालवणी जे आहे खूप जास्त एक्साइटेड होता. 2 वर्ष जसं तू बोललास ना की तो गॅप झालेला म्हणजे काही इथून कन्व्हिनियन्स होत नव्हतं बरोबर घेऊन जायला मंडळाला. तर ह्या वर्षी मग मंडळातील मुलं आहेत, रुपेश आहे, किशोर आहे, संदीप आहे, विके आहे, एक सगळ्यांनी कन्व्हिन्स केला आपण परत येऊया, इथून घेऊन जाऊया मूर्ती. त्यानंतर आता तो रिझल्ट आहे तो लोकांना बघायला भेटेलच. आता मालवणी गणराजचं म्हणजे उपनगर गणराजचं आणि केपीआरचं जे बॉन्डिंग आहे ते वेगळंच आहे, तुम्हाला दिसेलच. मग नक्की दिसेल तुम्हाला. मग नक्की या तुम्ही लोक पण. अँड द थिंग इज की आपला जे आहे आता ब्लॉग जे आहे हा पहिला ब्लॉग येतोय, बट फर्स्ट पार्ट आहे. आणि 1 नंबर मालवणी अग्निशमन केंद्र 1 क्रमांक 1 वरनं घेऊन मालवणी गेट नंबर 8 पर्यंत गणराज देवस्थान हे जे आपला सेकंड ब्लॉग पण येत आहे. सो स्टे ट्यून. हमारे साथ में है विक्की मिश्रा भाई. एंड विक्की मिश्रा भाई जो है लोग देख सकते हो यहाँ पे आराम से सो रहे. भाई कभी निकलेगी मूर्ति अपनी 2 से 3 घंटे जा सकता अपने को भी. 2 से 3 घंटा जाएगा, तब तक हम लोग यहाँ पे बैठे हुए. एंड आधे लोग तो सो गए. भाई आग बंद करो ना यार. तो सो गए. कसा वाटतंय आपण केपी वर्कशॉप मध्ये येऊन? तुम्ही बसलाय तिकडे. छान वाटतंय. वेटिंग करून छान वाटतं तुम्हाला? आणि हे आमचं पहिलं वर्ष नाही वेटिंग मध्ये. सो सवय आम्हाला सवय वेटिंग करायची. सो सवय करून करून झोपले पण आहे आम्ही. आणि हे आमचे सागर 46 बाय आणि हा आमचा गुड्डी बाय. येस. सो गाईज आपल्या बरोबर आहे मंडळाचे खजिनदार किशोर जगताप. हॅलो. ओके. अँड इकडे जे आपली मूर्ती आता पूर्ण सजावट झालेलं आहे बघू शकतात. आणि हे आपले विक्की बाय, के टाउन बेबी अँड व्रज बाय. नमस्कार मंडली. हमारे साथ हमारे कार्यकर्ता गणराज के ग्लेन अवेलेबल है, जो कि अगर किसी के इंसान के घर में मृत्यु होती है, अगर आपको ताबूत का ऑर्डर देना है डायरेक्टली ग्लेन रॉड्रिगेज से सडन वे टू हेल ग्लेन रॉड्रिगेज वे टू हेवन. हाँ, रौनक ब्लॉग्स में कांटेक्ट शेयर कर दिया जाएगा. ग्लेन नंबर डिस्क्रिप्शन में देखो गाइस. डिस्क्रिप्शन में चेक कर लेना. जय गणराज. स्टे ट्यून. गौरी हर को गुड़ लड्डू साई सुरवर
गाइस अपनी मूर्ति जो है मालवनी गेट नंबर 1 पर आ ही चुकी है, जैसे कि आप लोग यहाँ पे देख सकते हैं। एंड पार्ट 2 भी जो है जो जल्दी आने वाला है, सो स्टे ट्यून्ड। ओके।